आणि सावरकर गौरव यात्रा हे जरी नाव असलं तरी ते अडाणी बचाव यात्रा आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर केलेल्या वक्तव्यानं राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. त्यांच्या वक्तव्याचा शिंदे फडणवीस सरकारनं निषेध करत राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र सोडलं. अशात या मुद्द्यावरून आता शिंदे फडणवीस सरकारनं सावरकर गौरव यात्रा काढण्याचं जाहीर केलंय. यावरून खासदार संजय राऊतांनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकारनं सावरकर गौरव यात्रेची घोषणा केल्यावर आज मुंबईत माध्यमांशी संवाद साधताना राऊतांनी अदानींचं नाव घेत सत्ताधाऱ्यांना डिवचलंय. सावरकर गौरव यात्रा आहे की अदानी बचाव यात्रा, असा सवाल संजय राऊत यांनी विचारलाय. काल मुख्यमंत्री त्या वीर सावरकर गौरव यात्रेसंदर्भात घोषणा करताना सावरकरांविषयी दोन वाक्य उत्स्फूर्तपणे बोलू शकत नव्हते. एक कागद होता समोर सावरकरांवरचा, तो वाचून दाखवत होते ज्यांच्या हृदयामध्ये वीर सावरकर आहेत ते उत्स्फूर्तपणे सावरकरांना त्यांनी मानवंदना द्यायला पाहिजे होती. पण ते मुख्यमंत्र्यांना विचारतात वाचू का, यालाच गुलामी म्हणतात. आणि ह्याच गुलामीविरुद्ध सावरकरांनी आपलं अख्खं आयुष्य अंदमानात घालवलं हे राज्याच्या सत्ताधाऱ्यांनी एकदा समजून घेतलं पाहिजे. आणि सावरकर गौरव यात्रा हे जरी नाव असलं तरी ते अडाणी बचाव यात्रा आहे. गौतम अडाणीच्या प्रकरणावरचं त्यांच्या लुटमारीवरचं लक्ष विचलित व्हावं महाराष्ट्राचं, म्हणून सावरकरांच्या मुखवट्याखाली हे अडाणी गौरव यात्रा काढतायत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.